नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो, तर हा व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला खास करून नवीन भरती आणली मित्रांनो, लेटेस्ट भरती आणलाय. तुम्हाला सांगितलं तुम्हाला दर नवीन भरतीची माहिती मिळते. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ, तर हा व्हिडिओ मी तुम्हाला खास करून नवीन भरती आणला मित्रांनो. आणि मित्रांनो, आज सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला 5 व्हिडिओ मित्रांनो नवीन भरतीवर, जर तुम्ही बघितलं नसेल तर लवकर लवकर चॅनल भेट द्या. चॅनलचं नाव दररोज नवीन मित्रांनो. चॅनलचं नाव दररोज नवीन असल्यामुळे तुम्हाला एकही दिवस नसतो, तुम्हाला दररोज नवीन भरतीची माहिती मिळते मित्रांनो. तर लवकर लवकर तुम्ही तिचे व्हिडिओ बघितले नसेल तर लवकर लवकर भेट द्या मित्रांनो चॅनल जाऊन तुम्ही ते व्हिडिओ मित्रांनो, किंवा मित्रांनो सर्च करा दररोज नवीन चॅनल, त्याच्या जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघा. किंवा मित्रांनो, ह्या व्हिडिओ खाली मित्रांनो चॅनल चित्र असतं, म्हणजे मित्रांनो मानसिक असतं, त्याला क्लिक करा म्हणजे तुम्ही आपोआप मित्रांनो चॅनल जा मित्रांनो. आणि चॅनल केल्यानंतर तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि मित्रांनो त्याच्या खाली व्हिडिओ दिसेल मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा. ते सुद्धा लेटेस्ट व्हिडिओ टाकले मित्रांनो. तर लवकर लवकर ते व्हिडिओ बघा, लवकर लवकर ती संपूर्ण माहिती बघा, लवकर लवकर आज दाखल करा त्यामध्ये, आणि लवकर लवकर नोकरी म्हणून घ्या, हे महत्त्वाचं मित्रांनो. आता बघा, तर त्याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्हाला हा तुमच्या मोबाईल स्क्रीन निर्देश नसेल त्याची कॉल ठेवून घ्या, खालच्या बटन स्टेटस करून द्या, म्हणजे हा तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन पोस्ट करून मित्रांनो. आता बघा, तर निघाले त्याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, ही भरती मित्रांनो NYKS मित्रांनो, NYKS म्हणजे मित्रांनो नेहरू युवा केंद्र संघटनेमध्ये मित्रांनो, नेहरू युवा केंद्र संघटनेमध्ये 336 जागांसाठी भरती मित्रांनो. 336 जागांसाठी भरती निघाली, खूप मोठी भरती निघाली मित्रांनो. अशी भरती पुन्हा निघणार नाही. 336 जागा दिल्या आहे. इथं बघा, तुम्हाला सांगितलं टोटल जागा दिली 336 जागा दिल्या आहे. इथं पद क्रमांक दिले मित्रांनो, इथं पदाधिकारी दिलं आहे, इथं पद संख्या दिलं आहे. तर पहिलं पद मित्रांनो बघा, सहाय्यक संचालक किंवा जिल्हा युवा समन्वयक, त्यासाठी मित्रांनो 160 जागा दिल्या मित्रांनो. आणि सर्वात जास्त जागा मित्रांनो पद क्रमांक 1 मध्ये दिले मित्रांनो, 160 जागा दिल्या आहे. आता दुसरं पद बघा मित्रांनो, ह्यामध्ये तुम्हाला सांगितलं ज्युनियर कॉम्प्युटर प्रोग्रामर, त्यासाठी मित्रांनो 17 जागा दिल्या आहे. तिसरं पद मित्रांनो वरिष्ठ हिंदी अनुवादक, त्यासाठी 1 जागा दिला आहे. आणि चौथं पद मित्रांनो सहाय्यक, त्यासाठी मित्रांनो 38 जागा दिला आहे. पाचवं पद मित्रांनो ग्रंथपाल, त्यासाठी 1 जागा दिला आहे. आणि सहावं पद मित्रांनो स्टेनो ग्रेड 2, त्यासाठी मित्रांनो 23 जागा दिला आहे. आणि सातवं पद मित्रांनो कॉम्प्युटर ऑपरेटर, त्यासाठी मित्रांनो कॉम्प्युटर ऑपरेटर, त्यासाठी मित्रांनो 4 जागा दिल्या आहे. आठवं पद मित्रांनो लेखालिपिक सह टंकलेखक, त्यासाठी मित्रांनो 58 जागा दिल्या आहे. आणि नवं पद मित्रांनो निम्न श्रेणी लिपिक, त्यासाठी मित्रांनो 12 जागा दिल्या आहे. आणि शेवटचं पद मित्रांनो 10वं मल्टीटास्किंग स्टाफ MTS, त्यासाठी मित्रांनो 23 जागा दिल्या आहे. अशा टोटल जागा मित्रांनो 10 पदांसाठी बदलून गेले. आणि टोटल जागा मित्रांनो 336 जागा दिल्या आहे. या 336 जागामध्ये मित्रांनो तुम्हाला एक जागा मिळाली तुमची लाईफ सेट झाली, कारण अशी भरती पूर्ण निघणार नाही. खूप वर्षाचे पद आहेत आणि खूप वर्षाचे पद असल्यामुळे मित्रांनो यामध्ये खूप वर्षाचा पगार असणार आहे. तर लवकर लवकर तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करा, म्हणजे तुमचा परिवार सुखत राहील मित्रांनो, आणि तुम्हाला खूप जास्त पगार मिळणार आहे. तर लवकर लवकर अर्ज दाखल करा, लवकर लवकर नोकरी मिळून घ्या, हे महत्त्वाचं आहे. आता मित्रांनो, पुढचा मुद्दा तुम्हाला दिला मित्रांनो, ह्यामध्ये शिक्षण दिले. तर यासाठी शिक्षण पात्र काढल्यानंतर लक्ष द्या. त्यासाठी तुम्हाला शिक्षण पात्र दिले मित्र बघा. तर पद क्रमांक 1 मित्रांनो सांगितले, पद क्रमांक 1 साठी मित्र शिक्षण पद दिले. कोणत्या शाखेतील पदव्युत्तर पदी पाहिजे मित्रांनो, कोणत्या शाखेतील पदव्युत्तर पदी पाहिजे. आणि पद क्रमांक 2 साठी मी तुम्हाला सांगितले कम्प्युटर सायन्स मास्टर पदी पाहिजे मित्रांनो. कम्प्युटर सायन्स मास्टर पदी पाहिजे, किंवा मित्रांनो BE झालं पाहिजे, किंवा MCA झालं पाहिजे. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 2 साठी अप्लाय करू शकता, आणि त्या अप्लाय करू शकता नाही. आता पद क्रमांक 3 साठी शिक्षण पात्र सांगितले. तर पद क्रमांक 3 साठी मित्रांनो तुम्हाला सांगितले इंग्रजीसह हिंदीमधील पदव्युत्तर पदवी, किंवा इंग्रजीसह हिंदीमधील पदवीसह हिंदी ते इंग्रजी आणि इंग्रजी ते हिंदी डिप्लोमा कोर्स झाला पाहिजे. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 3 साठी अप्लाय करू शकता, आणि त्या अप्लाय करू शकता नाही. आता पद क्रमांक 4 साठी शिक्षण पद दिले. तर पद क्रमांक 4 साठी मित्रांनो काय दिले लक्षात घ्या. तर तुम्हाला सांगितलं पहिले ह्यामध्ये मित्रांनो पदवी पाहिजे मित्रांनो, म्हणजे ग्रॅज्युएशन झालं पाहिजे. आणि मित्रांनो तुम्हाला दुसरं ह्यामध्ये सांगितलं बघा, तर दुसरं तुम्हाला ह्यामध्ये सांगितलं प्रशासन आणि खात्यांमध्ये 3 वर्षाचा अनुभव पाहिजे मित्रांनो. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 4 साठी अप्लाय करू शकता, आणि त्या अप्लाय करू शकता नाही. आता पद क्रमांक 5 साठी शिक्षण पद्धती मित्रांनो बघा. तर पद क्रमांक 5 साठी मित्रांनो तुम्हाला काय सांगितलं आहे, त्यामध्ये पहिले मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा समकक्ष पाहिजे. आणि दुसरे मित्रांनो ग्रंथालय विज्ञान पदवी किंवा डिप्लोमा झाला पाहिजे. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 5 साठी अप्लाय करू शकता, आणि त्या अप्लाय करू शकता नाही. आता पद क्रमांक 6 साठी शिक्षण पद दिले. तर पद क्रमांक 6 साठी तुम्हाला सांगितलं पहिले 12वी उत्तीर्ण पाहिजे. दुसरे मित्रांनो इंग्रजी आणि मित्रांनो दुसऱ्याच तुम्हाला पहिले मित्रांनो 12वी उत्तीर्ण पाहिजे. आणि दुसरे मित्रांनो इंग्रजी अँड हिंदी स्टेनोग्राफी 100 शब्द किंवा 80 शब्द प्रति मिनिट पाहिजे. व इंग्रजी अँड हिंदी टाईप रायटिंग 40 ते 25 शब्द प्रति मिनिट पाहिजे. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 6 साठी अप्लाय करू शकता, आणि त्या अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 7 साठी दिले मित्रांनो शिक्षण पाहता. तर पद क्रमांक 7 साठी मित्रांनो काय दिलं लक्षात घ्या. तर पहिले ह्यामध्ये असं मित्रांनो पदवीधर पाहिजे, म्हणजे ग्रॅज्युएशन झालं पाहिजे. आणि दुसरे मित्रांनो तुम्हाला ह्यामध्ये सांगितलं कॉम्प्युटर कोर्स प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे मित्रांनो. कॉम्प्युटर केल्याचं कोर्सचं प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 7 साठी अप्लाय करू शकता, आणि त्या अप्लाय करू शकणार नाही.
आता पद क्रमांक 8 शिक्षण पद दिले तर पद क्रमांक 8 मित्रांनो तुम्हाला सांगितलं पहिले ह्यामध्ये बी.कॉम झालं पाहिजे. बघा मित्रांनो बी.कॉम किंवा 2 वर्ष अनुभवासह कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे मित्रांनो. तेव्हा आणि दुसरं मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला आणखी असं मित्रांनो इंग्रजी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट किंवा मित्रांनो हिंदी टायपिंग 25 शब्द प्रति मिनिट झालं पाहिजे. आणि तिसरं मित्रांनो कॉम्प्युटर ॲप्लिकेशन ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे मित्रांनो. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 8 साठी अप्लाय करू शकता आणि अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 9 साठी शिक्षण दिले तर पद क्रमांक 9 साठी मित्रांनो काय दिलं लक्षात घ्या. त्यामध्ये तुम्हाला पहिले सांगितलं मित्रांनो बघा त्यामध्ये तुम्हाला पहिले मित्रांनो 12वी उत्तीर्ण पाहिजे. दुसरे मित्रांनो इंग्रजी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट पाहिजे किंवा हिंदी टाईप रायटिंग मित्रांनो 25 शब्द प्रति मिनिट पाहिजे किंवा मित्रांनो संगणकावर इंग्रजी टायपिंग 35 शब्द प्रति मिनिट पाहिजे किंवा हिंदी 30 शब्द प्रति मिनिट पाहिजे मित्रांनो. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 9 साठी अप्लाय करू शकता आणि अप्लाय करू शकता मित्रांनो. आता पद क्रमांक 10 शिक्षण दिले मित्रांनो तर पद क्रमांक 10 साठी मित्रांनो सर्वात कमी शिक्षण पाहिजे मित्रांनो फक्त 10वीची परीक्षा उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. म्हणजे मित्रांनो 10वी उत्तीर्ण झाला पाहिजे किंवा मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाला पाहिजे. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 10 साठी अप्लाय करू शकता आणि अप्लाय करू शकता. आता बघितलं 10 पदांसाठी शिक्षण पत्ता. आता पुढचं मध्ये तुम्हाला दिले मित्रांनो ह्यामध्ये वाचित दिले. त्यामध्ये तुम्हाला वाचित करायला मित्रांनो लक्षात घ्या. आणि मित्रांनो तुम्हाला सांगितलं हा चॅनल ओपन केला मित्रांनो. हा चॅनल मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ देतो मित्रांनो. तर बघा आज सुद्धा मित्रांनो तुम्हाला 5 दिले आणि मित्रांनो तुम्हाला दररोज नवीन व्हिडिओ देतो मित्रांनो. कारण की तुम्हाला कोणत्या ना कोणत्या व्हिडिओ बघितले पाहिजे आणि तुम्हाला कोणत्या ना कोणत्या भरतीमध्ये नोकरी मिळाली पाहिजे आज आमचं मित्रांनो. आणि मित्रांनो हा चॅनल ओपन केला मित्रांनो आणि हा चॅनल ओपन केल्यामुळे मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत असते मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला माहिती मिळत असते मित्रांनो. जसं की मित्रांनो यामध्ये तुम्हाला दिलं असते मित्रांनो पदाचे नाव दिले असते, पदसंख्या दिली असते मित्रांनो, शिक्षण पद दिले असते, वाचन दिले असते, नोकरी ठिकाण दिले असते, फी दिली असते, ऑनलाईन अर्ज करण्यास शेवटी तारीख दिली असते मित्रांनो. म्हणजे जी भरतीची आवश्यक माहिती असते ती संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळते मित्रांनो. म्हणून मित्रांनो हा चॅनल सर्वांना आवडता मित्रांनो कारण त्यांना संपूर्ण माहिती मिळते मित्रांनो. जसं की तुम्हाला मी वाचून सुद्धा दाखवतो मित्रांनो संपूर्ण माहिती. हा चॅनल सर्वांना आवडतोय. सर्वजण ह्या चॅनल सबस्क्राईब करते मित्रांनो, बेल आयकॉन दाबतो मित्रांनो. आणि मित्रांनो आम्ही जे दररोज व्हिडिओ टाकतोय त्यांची त्यांना नोटिफिकेशन सुद्धा मिळते मित्रांनो. ते व्हिडिओ बघताय आणि लवकर लवकर त्यामध्ये दाखल करते मित्रांनो, त्यांना नोकरी सुद्धा मिळते मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा आमच्या चॅनल असेल तर लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून द्या. म्हणजे तुम्हाला सुद्धा भरतीची माहिती मिळेल. आणि दररोज मित्रांनो एकही दिवस न चुकता दररोज तुम्हाला भरतीची माहिती मिळेल कारण चॅनलचं नाव दररोज नवीन मित्रांनो. म्हणून लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून द्या. म्हणजे तुम्हाला घरी बसल्या दररोज नवीन भरतीची माहिती मिळेल. आता बघा मित्रांनो तुम्ही बघितलं असेल मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती कळते मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला डीपमध्ये माहिती देतो मित्रांनो भरतीची. आता तुम्हाला पुढचं मत दिले मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला वाचित दिले तर वाचित मित्रांनो काय लागणार लक्षात घ्या. SC/ST यांना मित्रांनो 5 सूट दिले मित्रांनो, OBC 3 सूट दिले मित्रांनो. तर बघा तुम्हाला दिले मित्रांनो वाचित. तर बघा मित्रांनो 1 ते 3 पदे मित्रांनो म्हणजे मित्रांनो 1, 2, 3 ह्या पदांसाठी मित्रांनो 1 जानेवारी 2019 रोजी मित्रांनो 28 वर्षामध्ये वाचित दिले मित्रांनो. आता बघा मित्रांनो पुढचं दिलं मित्रांनो पद क्रमांक 4 ते 7 मित्रांनो म्हणजे मित्रांनो पद क्रमांक 4, 5, 6, 7 आणि 9 ह्यासाठी मित्रांनो 28 वर्षामध्ये वाचित दिले मित्रांनो. आणि बघा मित्रांनो तुम्हाला सांगितलं मित्रांनो आणखी पद क्रमांक 8 बघा मित्रांनो पद क्रमांक 8 साठी मित्रांनो 18 ते 27 वर्षामध्ये दिले मित्रांनो. पद क्रमांक 8 साठी बघतो मित्रांनो 18 ते 27 वर्षामध्ये वाचित दिले. आणि आता पद क्रमांक 10 साठी मित्रांनो फक्त पद क्रमांक 10 साठी 18 ते 25 वर्षापर्यंत वाचित दिले. आता बघितले आपण वाचित. आता पुढचं मध्ये तुम्हाला दिले नोकरी ठिकाण दिले. त्यामध्ये नोकरी ठिकाण काय असेल मित्रांनो लक्षात घ्या. तर नोकरी ठिकाण संपूर्ण भारत दिले मित्रांनो, ऑलरेडी नोकरी ठिकाण दिले. आता यामध्ये तुम्हाला फी काय असेल मित्रांनो लक्षात घ्या. त्यामध्ये तुम्हाला फी सांगितली मित्रांनो बघा जनरल EWS OBC पुरुष मित्रांनो फक्त पुरुष यांच्यासाठी मित्रांनो 700 रुपये. आणि आता बघा तुम्हाला सांगितलं जनरल EWS OBC महिला फक्त महिला मित्रांनो यांच्यासाठी मित्रांनो 350 रुपये मित्रांनो. आणि बघा मित्रांनो SC/ST PWD एक्स सर्व्हिसमॅन यांना फी नाही मित्रांनो, यांना कोणत्याची फी नाही मित्रांनो. फक्त महिला आणि पुरुषांसाठी मित्रांनो फी कमी केली मित्रांनो, महिलांसाठी 350 रुपये आणि पुरुषांसाठी मित्रांनो 700 रुपये फी. तर लवकर लवकर जास्त फी नाही मित्रांनो, लवकर लवकर अर्ज दाखल करा, लवकर लवकर नोकरी मिळवूया. खूप जास्त पदासाठी भरती निघाले आणि ह्यामध्ये खूप जास्त पगार असणार आहे. तर फीकडे बघू नका मित्रांनो, लवकर लवकर नोकरी मिळण्याचा प्रयत्न करा. आता पुढचं मध्ये तुम्हाला दिलं मित्रांनो ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो लवकरच उपलब्ध होईल मित्रांनो सांगितलंय. तर लवकर उपलब्ध झाली जर लवकर तारीख उपलब्ध झाली मित्रांनो जे तुम्हाला आम्ही माहिती देणार मित्रांनो. त्यापूर्वी मित्रांनो तुम्ही लवकर लवकर ह्यामध्ये दाखल करायला सुरुवात करून द्या म्हणजे तुम्हाला लवकर लवकर नोकरी मिळण्याची चान्स तुम्हाला जास्त वाढली मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. लाईक करायला विसरू नका, लाईक करताना म्हणजे मला आनंद मिळतो मित्रांनो आणखी व्हिडिओ करण्यासाठी. तर लाईक करायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो तुमच्या परिवारामध्ये तुमच्या फॅमिली तुमच्या बहिणी किंवा तुमच्या भाऊनी जरी ही शिक्षण आता कंप्लीट केली असेल त्यांना जर हा शेअर करा किंवा तुमची फ्रेंडने केली असेल त्यांना शेअर करा आणि त्यांना सुद्धा सांगा ह्यामध्ये आज दाखल करायचं मित्रांनो. आणि मित्रांनो अत्यंत महत्त्वाची मित्रांनो अशी तुम्ही जर अजून सुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून द्या म्हणजे तुम्हाला सुद्धा ची माहिती मिळते मित्रांनो. आणि घरी बसल्या एकही दिवस न चुकता तर लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.